हॅलो फ्रेंड्स, सगळ्यांना रिपब्लिक डेचे ग्रीटिंग्स. आज क्लासला सुट्टी आहे, पण अभ्यासाला सुट्टी देऊन चालणार नाही. तर थोडंसं ओप्स पण रिव्हिजन करूया असा विचार करतोय मी. तर जस्ट हिटिंग हेड टू नो व्हॉट इज ओप्स. तर मी काही थोडंसं प्रॅक्टिस करतोय. क्लास अन ऑब्जेक्ट. फॉर एक्झाम्पल, क्लास क्रिएट केलेला आहे ट्वीट. पहिलं लेटर हे कॅपिटल ठेवलेलं आहे. क्लास ट्वीट ओपन क्लोज पॅरेंथेसिस कोलोन, त्याच्या खाली डेफ स्पेस अंडरस्कोर अंडरस्कोर इनिट अंडरस्कोर अंडरस्कोर इन द ब्रॅकेट सेल्फ डॉट मेसेज ब्रॅकेट कम्प्लीट आणि मग कोलोन आणि त्याच्या खाली सेल्फ डॉट मेसेज इज इक्वल टू मेसेज. आता हे सेल्फ काय, हे ॲज ऑफ नाव डमली मी एक्सेप्ट केलेलं आहे की हा याचा फॉर्मॅट आहे आणि फ्युचरमध्ये कदाचित आपल्याला कळेल काय ते, पण ॲज ऑफ नाव जस्ट डमली आय नोटिस दिस फॉर्म्युला लाईक दिस. अँड हा ट्वीटचा एक आपण तयार केलेला आहे मेसेज. तर ए इज इक्वल टू ट्वीट असं म्हटल्यावर त्याला लगेच कळतं की हा क्लास ट्वीट आहे. इन द ब्रॅकेट एक स्ट्रिंग, दिस इज अ टेस्ट मेसेज, हाऊ डू यू रीड मी, ब्रॅकेट कम्प्लीट. B is equal to tweet, so it understands this belong to class tweet. आणि आज जरासा पेट्रोटिझमचा फ्युअर आहे, त्यामुळे सबसे आगे होंगे हिंदुस्तानी, हमने कहा है जो तुम भी कहो ना. प्रिंट ए प्रिंट बी. प्रिंट केल्यावर हे काहीतरी असं येते, दिस मे बी द ॲड्रेस ऑफ द थिंग. मग मी विचार करतोय काय चुकलं. तर ए डॉट मेसेज द्यायला पाहिजे होतं. प्रिंट ए डॉट मेसेज प्रिंट बी डॉट मेसेज केलं आणि एंटर केलं तर तो जो आपला स्ट्रिंग मेसेज आहे दॅट इज प्रिंटेड. दिस इज अ टेस्ट मेसेज, हाऊ डू रीड मी, सबसे आगे होगी हिंदुस्तानी, हमने कहा है तुम भी कहो. हे झालं. नंतर मग याच सब्जेक्टवर जरासं पुढं पाहताना क्लास हा काय प्रकार आहे आणि क्लास फॉर एक्झाम्पल एम्प्लॉईचा केलेला आहे ओपन क्लोज पॅरेंथेसिस कोलोन. नोटीस ई इज अपर केस, ई हा नेहमी म्हणजे पहिलं लेटर अपर पाहिजे. फॉर एक्झाम्पल इथं पास दिलंय आणि आता एम्प्लॉईज मी तयार करतोय. फॉर एक्झाम्पल पहिला एम्प्लॉई रामा इज इक्वल टू एम्प्लॉई, सो इट अंडरस्टँड दिस बिलोंग टू क्लास एम्प्लॉई ओपन क्लोज पॅरेंथेसिस शिवा गोविंद सेम. नंतर मला इन्फॉर्मेशन ॲड करायची. रामाचं सरनेम काय, रामा डॉट सरनेम इज इक्वल टू स्ट्रिंग राघव, रामा डॉट एज 25, रामा डॉट सॅलरी सो अँड सो, शिवा सरनेम एज सॅलरी, गोविंद सरनेम यादव एज सॅलरी. आणि नंतर मी हे प्रिंट करतोय, प्रिंट रामा डॉट अंडरस्कोर अंडरस्कोर डिक्शनरी डिक्ट अंडरस्कोर अंडरस्कोर डिक्शनरी. तर त्याचप्रमाणे शिवा आणि गोविंदा हे मी प्रिंट केल्यावर मला त्याची इन्फॉर्मेशन येते. पण ॲट दिस स्टेज मी असं विचार करतोय की तुमच्याकडे जर 3 एम्प्लॉई असतील तर दिस इज फाईन. What if you have 300 employees? What if you have 3,000 employees? And what if you have the big company like Amazon, Microsoft आणि काय ती TCS वगैरे अशा बिग कंपनीज जर असेल, तिथे thousands एम्प्लॉई, हू इज गोइंग टू राईट ऑल दिस डिटेल्स. तर याचा अर्थ यासाठी त्यांना मग क्लासची गरज पडली असावी की असं काहीतरी असावं की लाईक वन साईज फिट्स ऑल असा एक शर्ट असावं की जो सगळ्यांना फिट होतोय. तर याच्यातूनच ती क्लास आणि ऑब्जेक्टची कन्सेप्ट आली असावी. फॉर एक्झाम्पल, दिस इज अ कार म्हणजे हा एक क्लास तयार केलेला आहे आणि इथून त्यांचे विचार सुरू झाला असेल की एक क्लास तयार करून मग त्याच्या प्रिंटेड कॉपीज काढाव्यात अशा ऑब्जेक्ट्स तयार केलेल्या असाव्यात असा मी विचार करतोय. तर हीच कन्सेप्ट समजून घेण्यासाठी विल हॅव टू हिट हेड इन द अर्ली स्टेज. कारण हे ॲट दिस स्टेज म्हणजे जसं आहे तसं मी तर असं डम्बली जस्ट एक्सेप्ट करतोय विदाउट गिविंग एनी चॅलेंज. हे असं आहे आणि लेट्स एक्सेप्ट इट ॲज इट इज. तर ही कार ही एक क्लास आहे आणि क्लास कार आणि नंतर डेफ स्पेस अंडरस्कोर अंडरस्कोर इनिट सेल्फ का असतं
at this stage I cannot justify, but I will just decide to accept it as it is. आणि सेल्फ नंतर ते जे आपले त्या कारच्या रिलेटेड इन्फॉर्मेशन आहे ती आपण याच्यात टाकतोय. फॉर एक्झाम्पल नेम, इयर ऑफ मॅन्युफॅक्चर, कलर, प्राइस एक्झॅक्टली. आणि त्याच्या खाली लिहितोय सेल्फ डॉट नेम इज इक्वल टू नेम, self dot year of manufacture is equal to year of manufacture, self dot color is equal to color, price is equal to price. हे झाल्यानंतर ही इन्फॉर्मेशन इज स्टोर्ड इन क्लास आणि नंतर याचे ऑब्जेक्ट्स बनवणं काम फार सोपं असतं. फॉर एक्झाम्पल या कंपनीज आहेत होंडा, टाटा आणि मारुती. तर नंतर काम फार सोपं झालंय की होंडा इज इक्वल टू कार, सो इट अंडरस्टँड इट बिलॉंग टू द क्लास कार. इन द ब्रॅकेट we are writing the information in same order: name, year of manufacture, color and price. Tata car, so it belongs to the class. In the bracket Indigo 2015 blue and the price Maruti car. In the bracket Swift 2018 white and so and so. तर याच्यानंतर मी असं वाचलं की further they are going to more detailing. It is encapsulation. I don't know what it is, but it is something like all information is stored in one capsule, which should not be known by client. This may be like a trade secret or something. Then abstraction, I have no clue. Inheritance म्हणजे आपण ॲज द नेम सजेस्ट आपण काय समजू शकतो की त्याची पुढची पिढी. तर पुढच्या पिढीसाठी फॉर एक्झाम्पल दिस इज क्लास कार इज ओके. नेक्स्ट त्याचं जे ऑब्जेक्ट आहे नेक्स्ट जनरेशन, यू वॉन्ट टू हाईक द प्राइस. So just write program increase the price 5%. So it will inherit it from the original. So that may be inheritance. Polymorphism. Poly means many, morph म्हणजे forms. I don't know, that may be they can create many forms about this. So applying this आता मी हे बघतोय की ओके इथं तयार केलंय क्लास कार डेफ इनिट. इथं व्हेरी इम्पॉर्टंट एक आहे की मध्ये स्पेस देणं फार महत्वाचं आहे. स्पेस जर दिली नाही, एकदा मी हे सगळं केलं आणि ट्राय करत होतो तर एरर येत होती, काहीच कळेना. हे बरोबर आहे, इनिट बरोबर आहे, सगळं हे बरोबर आहे, कोलन दिलाय, नंतर मग काय ते इंडेंटेशन दिलंय, सगळं मग का होत नाही. नंतर कळलं हा कलर जरा वेगळा वाटतोय. मग स्पेस दिल्यावर एकदम साक्षात्कार झाला की स्पेस इथे महत्वाचं आहे. सो डेफ स्पेस अंडरस्कोर इनिट अंडरस्कोर इन द ब्रॅकेट सेल्फ जसं आपण एक्सेप्ट केलेलं आहे, आणि इन्फॉर्मेशन नेम, सीसी, फ्युएल, कलर, प्राइस. सो नेम इज नेम अँड सीसी इंजिन किती सीसीचं आहे, फ्युएल काय पेट्रोल, डिझेल, सीएनजी, कलर, प्राइस. मग मी हे तयार केलं आहे टाटा, होंडा, हुंदाई, मारुती. प्रिंट करण्यासाठी प्रिंट टाटा डॉट नेम, जेवढी आपल्याला इन्फॉर्मेशन पाहिजे असेल ती, होंडा डॉट कलर, हुंदाई डॉट प्राइस, आणि सगळी माहिती पाहिजे असेल तर डॉट underscore dict underscore. So this will return complete dictionary. हे मी रन केलंय, कंट्रोल एंटर. सो मला ही माहिती मिळाली आहे. टाटाचं फक्त नेम विचारलं होतं, सो इंडिगो, आणि होंडाचं कलर, हुंडाईची प्राइस, आणि मारुतीची कंप्लीट डिक्शनरी. सो दिस इज फॉर yes the primary information about OOPS. Hopefully we'll know more in future by trial and error.